नमस्कार. मी प्राध्यापक डॉक्टर राजेंद्र देशपांडे, पुणे, महाराष्ट्र राज्य, भारत येथून आपल्या सर्वांचं आयुर्वेदा अकॅडमी यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, एक आपल्याला महत्त्वाची विनंती करावयाची आहे, की सध्या यूट्यूबच्या तंत्रज्ञानामुळे माझा व्हिडिओ हा कोणत्याही भाषेमध्ये जरी असला, मराठी, हिंदी, इंग्रजी, तरी तो अन्य भाषांमध्ये ज्याला आपण म्हणतो की ट्रान्सलेट करून त्याची सबटायटल्स सध्या माझ्या व्हिडिओमध्ये अवेलेबल असलेली आपल्याला दिसतील. तर कृपा करून त्याचा लाभ घ्या. त्याच्याकरता आपल्याला सेटिंग्ज जेव्हा व्हिडिओ बघतो आपण, तेव्हा सेटिंग्जमध्ये जाऊन सबटायटल्स म्हणजे ज्याला सी कॅप्शन्स असं म्हणतात, ते ॲक्टिव्ह करावं लागेल, ते ऑन करावं लागेल. ते बहुतेक वेळा ऑफ असतं. जेव्हा ऑन कराल आणि तुम्ही भाषा सिलेक्ट कराल, त्याप्रमाणे तुम्हाला त्या आपापल्या योग्य त्या भाषेमध्ये तो व्हिडिओ ऐकता येईल. मी स्वतः आत्ता मराठी, इंग्रजी, अ, नंतर हिंदी आणि गुजराती या भारतीय भाषा आणि जर्मन, इटाली आणि स्पॅनिश या परराष्ट्रीय भाषांच्यामध्ये माझी सबटायटल्स अवेलेबल करून दिलेली आहेत. आत्ताचा ही जी सीरीज मालिका चालू आहे, याच्यामध्ये आयुर्वेदिक औषधांचे गुणधर्म मराठी भाषेमध्ये आपण समजावून घेत आहोत. आत्ता श्वासकुठार या व्याधीबद्दलची चर्चा करावयाची आहे. नावामध्येच आहे बघा. श्वास हा जो शब्द आहे, तो आयुर्वेदामध्ये दमा किंवा इंग्रजीमध्ये ब्रॉन्कियल अस्थमा याच्यासाठी वापरलेला आहे. श्वास म्हणजे केवळ नेहमी वापरतो तसा श्वास असा त्याचा अर्थ नसून, श्वास हा एक आजार आयुर्वेदामध्ये सांगितला आहे, की जो दम्यासाठी शब्द वापरलेला आहे. तर थोडक्यात कुठार या शब्दाचा अर्थ कुऱ्हाड असा होतो. श्वास या रोगाला तोडून काढणारी ही कुऱ्हाड असल्यासारखं औषध असल्यामुळे त्याचं नाव श्वास कुठार असं पडलं आहे. म्हणजे नावावरूनच त्या औषधाचं कार्य समजून घेता येतं. श्वासकुठार हा एक नागयुक्त कज्जली कल्प असून ते खलवी रसायन आहे. श्वासकुठार व्याधीमध्ये प्रमुख द्रव्य पारागंधक, बचनाग, टाकणखार, मनश्शीळ आणि त्रिकटू आणि याच्या जोडीला मिरे हे अधिक प्रमाणात आहे. सर्वसाधारणपणे श्वासकुठारची गोळी घेत असताना 125 मिलीग्रामची एक गोळी 1 ते 2 गोळ्या सकाळ, दुपार, संध्याकाळ किंवा 2 वेळेला आल्याचा रस आणि मध याच्यामधून चाटण स्वरूपात दिलं जातं. हे देण्याचं अधिकाधिक किती दिवस जास्तीत जास्त द्यायला पाहिजे, तर शक्यतो सलग 3 आठवड्यांपेक्षा अधिक काळ श्वासकुठार वापरू नये. आता याच्यातील जी घटक द्रव्य आहेत त्याच्याबद्दलचं विवेचन आपल्याशी करतो. त्याच्यामध्ये मिरे जे औषध आहे ते सगळ्यात जास्त याचं प्रमाण आहे. त्याचं कार्य अधिक चांगलं व्हावं म्हणून प्रत्येक मिरा स्वतंत्र खलून घ्यावा. मर्दनाने गुणवृद्धी होते असा त्याच्या मागचा उद्देश आहे. मिऱ्याच्या गुणांची आणि कार्याची वाढ व्हावी म्हणूनच या श्वासकुठार औषधात बचनाग, मनश्शीळ ही विषासारखी पदार्थ शुद्ध करून घातलेली आहेत आणि या सर्वांचं कार्य वाढावं म्हणून कज्जली कल्प केलेला आहे. मिरे हे तिखट चवीचं, उष्ण गुणधर्माचं, दीपक पाचक आणि स्रोतसांच्या मधील कफाचं नाश करणारं हे पदार्थ किंवा औषध आहे. पारदाची जी कज्जली आहे पारागंधकाची, ती योगवाही, जंतुघ्न आणि रसायन स्वरूपाचं काम त्याच्यामुळे होतं. बचनाग आणि टाकणखराची लाही पण आहे. ही दोन्ही द्रव्य कफघ्न, त्याचप्रमाणे संकोच नाशक म्हणजे ब्रॉन्को डायलेटर, शूलहर वेदना कमी करणारं, शोथहर सूज कमी करणारं, व्यवायी गुणाचं म्हणजे तात्काळ काम करणारं आशुकारी आणि आमपाचक अशी द्रव्य आहेत. बचनागामुळे जेव्हा हे असं इन्फेक्शन झालं आणि जेव्हा ताप येत असेल तेव्हा तो ताप कमी करायला सुद्धा मदत होते, कारण बचनागामुळे घाम येतो. तसंच एक लक्षात घ्या की बचनागाचं जे काही कमी जास्त ज्याला आपण दुष्परिणाम दिसून नाहीत, याच्यासाठी टाकणखार हा या बचनागाचा अँटीडोट आहे असं लक्षात घ्या. मनश्शीळ हे मज्जा धातूवरती काम करतं, कफघ्न आहे, कासघ्न आहे, श्वासघ्न आहे
आणि रसधातूमधील आमविषाचं पाचन करणारं हे औषध आहे. त्रिकटू म्हणजे सुंठ, मिरे आणि पिंपळी हे एकत्र केलेला हा जो मसाला आहे हा सुगंधी, उष्ण, दीपक पाचक आणि हृद्य म्हणजे हृदयाला सुद्धा उत्तेजित करणारं असं औषध आहे. आल्याचा रस हा दीपन, पाचन आणि कफाला ओलेपणा आणणारा आहे. अडुळशाचा रस हा सुद्धा कासघ्न म्हणजे खोकला कमी करणारा, श्वासघ्न म्हणजे दमा कमी करणारा आणि कफनाशक आहे. अडुळशामध्ये रक्तस्तंभनाचेही गुणधर्म आहेत. विड्याच्या पानाचा रस हा दीपक, पाचक, शोथहर, कफघ्न आणि स्रोतसांचा विकास करून म्हणजे ब्रॉन्कोडायलेक्टर आणि जंतुघ्न म्हणजे अँटीबायोटिक किंवा अँटीबॅक्टेरियल याची ऍक्शन आहे असं लक्षात घ्या. मित्रांनो, श्वासकुठार हा उपयोगी आहे, परंतु एक सुरुवातीलाच आपल्याला नम्र विनंती करतो की जेव्हा कफाचं प्रमाण भरपूर जास्त आहे, कफ हा चिकट साचलेला आहे, अशा सर्दीमध्ये म्हणजे नाकातून घट्ट स्त्राव येतोय, चिकट आहे, घशामध्ये चिकटा आहे, नंतर दम्याच्या आजारामध्ये सुद्धा कफ भरपूर असल्यामुळे दम लागलेला आहे, न्यूमोनिया झालेला आहे, ब्रॉन्किएक्टॅसिस आहे, त्याच्यामध्ये वापरा. पण कोरडा खोकला असताना, कोरडा दमा असताना, वात आणि पित्ताचं अधिक्य असताना श्वासकुठार वापरू नका. त्यांना तो उष्ण पडेल आणि असलेला त्रास अधिकच वाढेल. त्यामुळे श्वासकुठारामध्ये आपल्याला काय पाहिजे? कफाची अत्यधिक प्रमाण पाहिजे आणि चिकटा पाहिजे, चिकटपणा पाहिजे, त्याला स्टिकीनेस पाहिजे. श्वासकुठार हे औषध आत्ता म्हणल्याप्रमाणे खोकल्यामध्ये, दम्यामध्ये, अग्निमांद्य असताना आणि वात कफाचे आजार असताना, तसंच अपस्मार आणि अतिमोह या सगळ्यांमध्ये उपयोगी पडतं. कारण श्वासकुठार हे उष्ण, दीपन, वात आणि कफनाशनाचं काम करतं. आता एक एक व्याधीचा थोडक्यात विचार करू. श्वास म्हणजे दम लागणं, याच्यामध्ये श्वासकुठार उपयोगी पडतो. विशेषतः श्वासमार्गांमध्ये जेव्हा ब्रॉन्को कॉन्स्ट्रिक्शन झालेलं असतं आणि चिकट कफ आतमध्ये साचलेला असतो आणि रुग्णाला गुदमरल्यासारखं होतं, अशा वेळेला श्वास मार्गामधील चिकट कफ बाहेर काढून टाकण्याचं काम, शोषण करण्याचं काम केलं जातं. ब्रॉन्को डायलेटर ऍक्शन होते आणि रुग्णाचा दम कमी होऊन त्याचा श्वास म्हणजे धाप सुद्धा निश्चितपणाने कमी होते. खोकल्यामध्ये तोच प्रकार आहे. कफज खोकला किंवा वात कफज खोकल्यांमध्ये छातीमध्ये किंवा श्वासमार्गामध्ये म्हणजे टॉन्सिलायटिसचा आजार आहे, तर अशा वेळेला खोकल्यामधून जर कफाचे बेडके पडत असतील आणि खोकल्याबरोबर छातीत दुखत असेल, पाठीत दुखत असेल, सर्दी पडसं आहे, डोकं जड झालेली आहेत, अशा प्रसंगी श्वासकुठार औषध वापरावं. वात कफप्रधान ज्वर म्हणजे फीवर, ताप, याच्यामध्ये सांसर्गिक किंवा सान्निपातिक ज्वरामध्ये उरस्थानाची कफप्रधान लक्षणे असताना श्वासकुठार हे औषध वापरायचंय. कारण त्याच्यामुळे आमाचं पचन होतं आणि नाक, कान, घसा, छाती याच्यामधील सूज कमी होते आणि आलेला अस्वस्थपणा सुद्धा रुग्णाचा कमी होतो. विषमज्वर नावाचा जो प्रकार आहे म्हणजे मलेरिया किंवा टायफॉइड सारख्या आजारामध्ये सुद्धा थंडी वाजून येण्यापूर्वी, थंडी वाजून जेव्हा ताप येत असतो तेव्हा थंडी वाजायला सुरुवात होण्यापूर्वीच जर 2-3 तास श्वासकुठार हे औषध दिलं तर हा जो विषमज्वर आहे, मलेरिया आहे, त्याची परत जो येण्याचा प्रकार आहे तो ताबडतोबीने कमी होतो. पुढे अपस्मार नावाचा एक व्याधी आहे. श्वासाप्रमाणेच अपस्मार या विकारामध्ये जेव्हा अपचन हे मूळ कारण असतं, अग्निमांद्य हे मूळ कारण असतं, अशा वेळेला आपल्याला हा श्वासकुठार वापरता येतो. पण त्याच्या अगोदर शक्यतोवर वमन किंवा विरेचन वैद्याच्या सल्ल्याने आपल्या देहाची शुद्धी करून, खाण्यावरती नियंत्रण ठेवून, मोकळ्या हवेमध्ये भरपूर व्यायाम करून उरलेल्या विकृत दोषांसाठी जर श्वासकुठार वापरला तर अपस्माराचे येणारे वेग, अटॅक्स एपिलेप्सी मधले हे कमी होतात. कारण श्वासकुठाराची क्रिया किंवा त्याचं कार्य हे मेंदूवरती, मज्जाधातूवरती, बुद्धी आणि स्मृती याच्यावरती सुद्धा होत असतं. त्याचप्रमाणे ज्या व्यक्तीच्या मध्ये अतिनिद्रा, तंद्रा, मोह आणि संन्यास अशी लक्षणे आहेत, तेव्हा अति एक्सपर्ट वैद्य जे असतात, सामान्य रुग्णाचं किंवा सामान्य
प्रॅक्टिशनर्सचं हे काम नाहीये. श्वास कुठार या गोळीचं चूर्ण करून फाईन पावडर, त्याचं नस्य, त्याला प्रधमन नस्य असं म्हणतात, असं दिल्यानंतर एक प्रकारची उत्तेजना तुमच्या मेंदूतल्या वेगवेगळ्या भागांना होते आणि त्याच्यामुळे हे आलेला जो कोम्यासारखी अवस्था असते किंवा डीप अनकॉन्शियसनेस असतो तो सुद्धा कमी होऊ शकतो. मित्रांनो, आज आपण श्वास कुठार या औषधाबद्दलची माहिती पाहिली. अशाच प्रकारे आयुर्वेदिक औषधांची माहिती मराठीमधून आपल्याला हवी असेल तर जरूर आपण मला व्हॉट्सॲप करा, कॉमेंट्समध्ये लिहा आणि माझं चॅनल सबस्क्राईब केलं तर याचं वेळोवेळी आपल्याला नोटिफिकेशन सुद्धा प्राप्त होईल. धन्यवाद.